नमस्कार, रश्मीस मराठी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत। आज आपण पाहणार आहोत रोगप्रतिकार शक्ती वाढवणारा अत्यंत गुणकारी काढा। भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाने सुद्धा इम्युनिटी वाढवण्यासाठी हा काढा सुचवलेला आहे। आणि सध्या पावसाळा सुरू आहे, तर पावसाळ्यामध्ये होणाऱ्या सर्दी, खोकला, ताप, कफ यासारख्या इन्फेक्शनसाठी सुद्धा हा काढा अत्यंत गुणकारी आहे। आता आपण हा काढा योग्य पद्धतीने कसा बनवायचा ते पाहूया। हे आहेत काढा बनवण्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स। 7 ते 8 तुळशीचे पाने घेतली आहे, एक छोटा अद्रकाचा तुकडा किंवा सुंठ पावडर घेतले तरी चालेल, अर्धा चमचा हळद, थोडा गूळ, दालचिनीचा एक तुकडा, 3 लवंग, 4 ते 5 मिरे, 2 विलायची आणि चिमूटभर मीठ। आता ह्या पातेल्यामध्ये मी 2 कप काढा बनवणार आहे, तर त्यासाठी 3 कप पाणी घेत आहे। तुम्हाला जर 1 कप काढा बनवायचा असेल तर 1.5 कप पाणी घ्यायचे। आता यामध्ये अद्रक किसून घालूया। अद्रक घातल्यामुळे घशामध्ये जी खवखव असेल ती कमी होते। जर घरी अद्रक नसेल तर सुंठ पावडर घालू शकता। त्यानंतर 7 ते 8 तुळशीचे पाने घालायचे, थोडा गूळ, अर्धा चमचा हळद, चिमूटभर मीठ आणि बाकी साहित्य लवंग, मिरे, दालचिनी आणि विलायची हे खलबत्त्यामध्ये कुटून बारीक करून घालायचे। पहा, अशा प्रकारे मी हे बारीक करून घेतले आहे। याची बारीक पावडर करून घेतल्यामुळे पाण्यात याचा चांगला अर्क उतरतो। तुम्हाला जर हा काढा नेहमी बनवायचा असेल तर ही पावडर आधी बनवून ठेवा, म्हणजे कधीही लगेच हा काढा बनवू शकता। आता काढा मंद आचेवर 8 ते 10 मिनिटे उकळून घ्यायचा। हा काढा कधी घ्यायचा तर सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही घेऊ शकता। दिवसातून एकदा किंवा जास्तीत जास्त 2 वेळा घेऊ शकता। पण सकाळी उपाशीपोटी घेतला तर फार चांगला, किंवा रात्रीचे जेवण झाल्यानंतर तासाभराने घेऊ शकता। पहा, 8 ते 10 मिनिटांनंतर पाणी थोडे आटलेले आहे, छान कलर आला आहे। इथे आपला काढा तयार आहे। आता गॅस बंद करून काढा कपात गाळणीने गाळून घ्यायचा। अशा प्रकारचा हा रोगप्रतिकार शक्ती वाढवणारा अत्यंत गुणकारी असलेला काढा तुम्ही नक्की करून बघा। रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवा। आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। त्याचबरोबर नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनकरिता बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा।